होता. धुवून घ्यायचे 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर आंधणसाठी अशी चवळी घेतलेली आहे, सगट चवळी. आपल्याकडे चवळी नसेल तर आपण मूग डाळ घेऊ शकता किंवा तूर डाळ सुद्धा खूप छान लागते. आता आधी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी असं आपण पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला सगट चवळी टाकायची आहे, याच्यामुळे पटकन चवळी शिजते. अशी चवळी आधी आपल्याला शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर
बेनती करते मैं तो हार गई रे, बेनती करते मैं तो हार गई रे, पिया गो मनानत नहीं रे। बेनती करते मैं तो हार गई रे, पिया गो मना। त्यानंतर आपण थोडा जिरा टाकलेला आहे। लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित सोनेरी कलरचा झाल्यानंतर आता आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार। लसूण आणि तिखट व्यवस्थित भाजून घेतल्यावर टाकायचं आहे मध्ये। बघा असं कडक आवाज आला पाहिजे। त्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। तर मित्रांनो, अशी कडक शापू किंवा मिरगीची भाजी आणि आज आपण बाजरीची भाकर बनवलेली आहे। तर आता आपण आधी त्याची चव चाकूया आणि मग तुम्हाला सांगतो मी चव कशी असते। खूप छान चव असते, अगदी आपल्या शापूच्या भाजीसारखीच चव असते। खूप छान चव, खरंच खूप छान। तर अशा या गावाकडच्या आगळ्या रानभाजीला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा आणि स्वतःची काळजी घ्या।